कैकता जाळले तिने वेदना अनस्पर्शते, फिरुनी तिस डंखले विखारी षंड साप नवे. का भावेत घाव तिच्या अब्रुवरी पुन्हा पुन्हा, जन्मली बनून नारी हाच का रे तिचा गुन्हा. बलात्कार हत्येचे प्रकरण उजेडामध्ये आले की 4 दिवस राजकारणाला ऊत येतो. सोशल मीडियावर हळहळ व्यक्त होते. दोषींवर प्रखर टीका सुरू होते. कठोर शिक्षेचा भडीमार सुरू होतो. सोबतच ट्रकभर हुंदके दिले जातात आणि पुन्हा हे विटंबना चक्र सुरूच राहते. हे असे व्हायचे नसेल तर कठोर कायद्यांबरोबरच अंमलबजावणी यंत्रणा कार्यक्षम हव्यात आणि सामाजिक धाकही तयार व्हायला हवा. आता कित्येक वर्षांपासून हा बलात्कारांचा संतापजनक सिलसिला असाच चालू आहे. त्याला अजिबात धरबंद राहिलेला नाहीये. आता असेच म्हणावं लागेल, कारण फक्त 4-5 दिवस मेणबत्ती हातात घेऊन आपला आवाज शासनापर्यंत जाणारच नाही. गरज आहे ती एका कठोर कायद्याच्या त्वरित अंमलबजावणीची. गरज आहे त्या गुन्हेगारांमध्ये शिक्षेची भीती निर्माण करण्याची. अहो, मोठे तर मोठे, पण चिमुकला कळ्यांना सुद्धा वासनेच्या नजरेतून सोडत नाही ही बिभत्स नजर. जोपर्यंत या नराधमांच्या मनात शिक्षेविषयी भय निर्माण होणार नाही ना, तोपर्यंत त्यांची ती वासनांध नजर अशीच प्रत्येक निर्भयाला मृत्यूच्या खाईत लुटून देईल. असहाय्य स्त्री देहाचा विकृत भोग घेतल्यानंतर त्याची जिवंतपणे विटंबना करण्याची ही हैवानी विकृती कुठून फणा काढते कुणास ठाऊक. स्त्रीदेह ही जणू काही वेदनारहित, निर्जीव आणि भोग्य वस्तू आहे अशा मनोवृत्तीतून असले प्रकार घडतात. सुजानमणी अक्षरशः बधीर व्हावीत, दगडालाही पाझर फुटावा, अशा या घटनांच्या मालिका नेमके कोणाचे अपयश दर्शवतात हो? कायदे बनवून त्यावर त्वरित अंमलबजावणीसाठी हात झटकणाऱ्या राज्यकर्त्यांचे की गुन्ह्यांना पायबंद घालण्यात सपशेल तोंडघशी पडलेल्या पोलीस यंत्रणेचे की समाज म्हणून आपलेच? कोण ठरत आहे नेमका खरा दोषी? आता या सतत घडणाऱ्या आणि लांबत जाणाऱ्या न्यायामुळे आपल्या शिवकालीन अंगावर शहारे आणणाऱ्या चौरंग शिक्षेची खरी गरज वाटायला लागली आहे. कारण त्याशिवाय या नराधमांना वचक बसणार नाही. कारण प्रत्येक वेळी अशा जीवाचा थरकाप घडणाऱ्या घटना घडतात. काही दिवस 360 डिग्रीमध्ये आक्रोश पसरतो आणि नंतर कालांतराने पुन्हा समाज आपल्या आयुष्यात मग्न होऊन जातो. खरं तर आपण समाज म्हणून इव्हेंटवाले झालोय, बरोबर ना? आणि त्या तिथे प्रत्येक निर्भया फक्त वाट बघत असते न्यायाची. अहो, कुटुंबच कोलमडून पडलं असतं हो तिचं. एका सर्वेनुसार मागील काही वर्षात स्त्री विरोधातील गुन्ह्यांमध्ये प्रखर वाढ झाल्याचे राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाची आकडेवारी दर्शवते. यातील तर कित्येक घटना सामाजिक कलंकाच्या भीतीने तसेच न्यायव्यवस्थेवरील विश्वासाच्या अभावामुळे नोंदवल्या जात नाही. यावरून 2 ढोबळ अर्थ निघू शकतात बरं. एक तर स्त्री अत्याचार विरोधातले नवे कायदे देखील आता पुरेसे नाहीत, आणि दुसरा अर्थ म्हणजे सुसंस्कृत समाज निर्माण करण्याच्या आपल्या प्रक्रियेतच काहीतरी जबरदस्त खोट आहे, बरोबर ना? या घटनांच्या मुळाशी अजून बरीच कारणं आहेत. आपल्या समाजात पुरुषप्रधान संस्कृतीचा मोठा प्रभाव आहे. स्त्रीवर अधिकार गाजवणे आणि त्यांच्याकडे तुच्छतेने पाहण्याची वृत्ती या संस्कृतीत रुजली आहे. ही मानसिकता महिलांना दुय्यम स्थान देऊन त्यांच्यावर अत्याचार करण्यास प्रवृत्त करते. त्यात लैंगिक शिक्षणाचा अभाव यात अजूनच भर पाडतो. आधुनिक भारत असून सुद्धा आजही स्त्री पुरुष भेदभाव घरापासून कामापर्यंत सर्रास बघायला मिळतो. अनेकदा पोलीस या बलात्काराच्या तक्रारींना गांभीर्याने घेत नाहीत. पीडितेच्या नातेवाईकांना FIR दाखल करण्यात अडचणी आणतात किंवा पीडितांशी वाईट वर्तन करतात. हीच उदासीनता बलात्काराच्या घटनांमध्ये वाढ करण्यास कारणीभूत ठरत असते. चित्रपट, जाहिराती आणि संगीत यांसारख्या माध्यमांमध्ये महिलांचे वस्तुकरण केले जाते. म्हणूनच तिला वस्तू म्हणून पडद्यावर बऱ्याच दाखवलं जातं. त्यात TRP साठी अश्लील दृश्ये मोठ्या प्रमाणामध्ये दाखवली जातात. हे लोकांच्या मानसिकतेवर परिणाम करून स्त्रियांविषयी असलेली विचारधारा अधिक दूषित करण्यामध्ये हातभार लावते. ज्यावर खरं तर शासनाने काम केले पाहिजे ना, अशा आर्थिक असमानता, गरिबी आणि बेरोजगारी हे घटकही बलात्काराच्या घटनांना कारणीभूत ठरू शकतात. या आर्थिक दुर्बलतेमुळेच अनेकदा महिलांना शोषणाला सामोरे जावे लागते. आपल्या समाजातीलच काही वासनांधू नजरा स्त्रीला भीतीच्या छत्रछायेखाली आणत असतात. तिथेच तिच्या स्वातंत्र्याला तडा बसायला सुरुवात होते. कुठलीही सुरक्षा न लाभलेली ती तरीही खंबीरपणे सगळ्यांना सामोरे जायचा प्रयत्न करतेच. पण कुठवर धैर्य अंगी बांधणार होती?
प्रत्येक मिनिटाला देशात कुठे ना कुठे अशा घटना घडत आहेत. त्यातल्या फक्त हाय प्रोफाईल किंवा शहरी भागातील काही घटनाच समाजासमोर येतात. पण कित्येक सुनसान ठिकाणे, संपर्क विरहित साधने या घटना रोज अनुभवत असतात. त्यांच्या न्यायाचं काय हो? अगदीच लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येक महिला असुरक्षित आहे आपल्या भारत देशात. कुठलेच ठिकाण तिच्यासाठी सुरक्षित नाही. याचे उदाहरणच म्हणायचे घ्याल तर आत्ताच घडलेली पश्चिम बंगालमधील घटना आणि बदलापूरमधील शाळेतील घटना सगळं स्पष्ट सांगून जातात की आज स्त्री कुठेही सेफ नाहीये. तब्बल 8 वर्षांनी 2012 मधील एका निर्भयाला न्याय मिळाला, पण बाकी अनामिक निर्भयांचे काय हो? याने बाकी स्त्रिया सुरक्षित संचार करू शकतील का? त्यात ही आजकालची मीडिया मीठ मसाला लावून प्रत्येक घटनेचे चित्रण करत असते. का तर फक्त TRP साठी. पण जिथं न्यायासाठी शासनाला जागृत करण्याची गरज आहे तिथे या पत्रकारांनी मूक भूमिका घेत असल्याचे जाणवते. पीडितांच्या नातेवाईकांना मीडियासमोर नको त्या प्रश्नांना सामोरे जाताना बघून आपले मन उद्विग्न होऊन जाते. भारतीय संस्कृती महान असल्याच्या गप्पा मारणाऱ्यांनी आपल्या समाजाची मानसिकता बदलण्यासाठी सांस्कृतिक बदलांसाठी प्रयत्न करायला हवे. आता गरज आहे त्याची. बलात्कार घटनांमधील असंख्य गुन्हेगार आजही उजळ माथ्याने फिरत आहे. अनेक खटले विविध पातळीवरील न्यायालयांमध्ये गुन्हेगारांना असलेल्या राजकीय पाठबळामुळे पडून आहेत. बालिका आणि महिलांवरील अत्याचारांचे प्रकार काही थांबलेले नाहीत. आपली न्यायव्यवस्था गतिमान आहे असे वातावरण भारतात नाही, तर आता फक्त दिसत आहे तारीख पे तारीख. गरज आहे आता कठोर तसेच एका त्वरित अंमलबजावणीची. कारण उशिरा मिळालेला न्याय हा न मिळालेल्या न्यायासारखाच असतो. या समस्यांना प्रभावीपणे हाताळण्यासाठी व्यापक तितक्याच कठोर उपायांची आवश्यकता आहे आता. आणि याची सुरुवात मुळापासूनच झाली पाहिजे. शालेय स्तरावर व्यापक लैंगिक शिक्षणाचा समावेश झाला पाहिजे. बॅड टच, गुड टच हा उपक्रम प्रत्येक शाळांमध्ये राबवला गेलाच पाहिजे आता. किंबहुना ही आता काळाची गरज बनली आहे. त्यात मुलामुलींना स्वसंरक्षणाचे धडे शाळेतूनच अनिवार्य करावे. शाळेतील व ऑफिसमध्ये सखी सावित्री समिती फक्त कागदावरच न राहता तिची कार्यक्षम अंमलबजावणी होते आहे की नाही यावर शासनानेच कटाक्षाने लक्ष ठेवावे. आणि शक्यतो 6 वर्षांपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्यांचीच नेमणूक करावी. खास करून बलात्काराची प्रकरणे हाताळण्यासाठी विशेष जलद न्यायालय म्हणजेच फास्ट ट्रॅक कोर्ट स्थापन करणे आवश्यक आहे. सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर जेंडर इक्वॅलिटी विषयी जनजागृतीसाठी व्हावा. मूव्हीज, वेब सिरीज यांद्वारे समानतेचा मेसेज पसरायला हवा, ना की अश्लीलतेचा. या सगळ्यांमध्ये आपल्या मुलांचा दैनंदिन जीवनातील आढावा घेण्याची जबाबदारी पालकांचीही असावी. कारण आपलं मूल बदललं आहे हे सगळ्यात आधी आई वडिलांना माहीत होते. त्यांच्या सोबतचा संवाद आपण वाढवायलाच हवा. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे विक्टिम्सला दोषी ठरवण्याची मानसिकता दूर व्हायला हवी आता. स्त्रियांच्या ड्रेसिंग सेन्समध्ये नाही तर आपल्या मानसिकतेत फॉल्ट आहे हे समाजाने जाणले पाहिजे. पीडितांना त्यांच्या कठीण काळात समर्थन आणि सहानुभूती दिली पाहिजे, जेणेकरून त्या मानसिक, शारीरिक आणि सामाजिक दृष्ट्या बळकट होऊ शकतील. आणि त्यांच्यासाठी शासकीय योजना सुरू व्हायला हव्यात, जेणेकरून त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन भविष्यातही मानाने आपलं आयुष्य जगू शकतील. यात पोलिसांचाही त्यांच्याबद्दलचा सकारात्मक प्रतिसाद महत्त्वाचा असतो. बरं, त्यांच्याकडून जर निर्भयाला आणि तिच्या कुटुंबियांना सुरक्षित आणि न्याय वागणूक मिळाली ना, तर नक्कीच समाजात अशा घटनांना वचक बसेल. यासोबतच मुलामुलींना कॉलेजपासूनच व्यावसायिक आणि कौशल्य विकास प्रशिक्षण उपलब्ध करून दिले पाहिजे, ज्यामुळे त्यांना आत्मनिर्भर होण्याची संधी मिळेल आणि त्यांचे आर्थिक सशक्तीकरण होण्यास मदत होऊन शांत समाज निर्माण होण्यास मदत होईल. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे गंभीर बलात्कार प्रकरणांमध्ये फाशीची शिक्षा देण्याचा विचार केला जाऊ शकतो. यापेक्षा कठीण शिक्षा जर देता येत असेल तर नक्कीच न्यायालयाने याचा विचार करावा. पण त्यासाठी न्यायालयीन प्रक्रियेचे, तपासणीचे योग्य आणि जलद पालन करणे आवश्यक आहे. कारण जितका लवकर या प्रोसेस होतील ना, तितकीच त्यांची जास्त धास्ती गुन्हेगारांमध्ये निर्माण होईल. हे सर्व हाताळताना गुन्हेगारांना खरा जरा बसवता आला पाहिजे. बरं, तर आणि तरच स्त्रीची सुरक्षा निश्चित होऊ शकते. कारण
लोकशाही स्वातंत्र्य देते, स्वैराचाराची मुभा नव्हे. आता एकच वाटतं की पुन्हा एरे माझ्या मागल्या या म्हणीसारखं विटंबना चक्र चालत राहू नये आणि पुन्हा असंख्य निर्भयांचा आक्रोश ऐकायला येऊ नये. बस. खरं तर या विषयावर किती आणि कुठवर बोलावं तेवढं कमीच. फाशीसारखी शिक्षा पण कमीच आहे यांच्यासाठी. एका कठोर अंमलबजावणीची वाट बघत आहे आता नागरिक. मग आता तुम्ही शासन दरबारी घेताय ना मनावर? खरं तर आता घ्यावंच लागेल.